हाय, मी सौरभ शिंदे फ्रॉम s.r.classes. आज आपण 12 कॉमर्सचा बुककीपिंग अँड अकाउंटसी या सब्जेक्टमधलं ॲडमिशन ऑफ पार्टनर्स या टॉपिकमधलं जे प्रॅक्टिस प्रॉब्लेम आहेत बघा. हां, बुकमधलं पेज नंबर 163 वरती जो 5th नंबरचा प्रॉब्लेम तुम्हाला दिला आहे प्रॅक्टिस प्रॉब्लेम किशोर आणि लाल, तो आज आपण पाहतोय बघा. चला स्टार्ट करूया आपण. बघा, जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर ह्या प्रॉब्लेममध्ये बघा तुम्हाला त्यांनी जर्नलीज विचारले, बरोबर ना. पास नेसेसरी जर्नलीज आणि पुन्हा तुम्हाला बॅलन्स शीटही विचारले. बघा, असं जर आलं तर कसं सॉल्व करायचं ते बघूया आपण. ठीक आहे. बघा, तुम्ही जर कोण नवीन असाल तर प्लीज एक रिक्वेस्ट आहे की आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या रिलेटेड जे काही व्हिडिओ आहेत प्रॉब्लेमचे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा, एक प्लेलिस्ट क्रिएट केली आपण 12 कॉमर्सची, त्यामध्ये तुम्हाला सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळून जातील. चला स्टार्ट करूया. बघा, किशोर आणि लाल असे त्या पार्टनर्सची तुम्हाला नावं दिली आहेत. बघा, त्याचा जो रेशो आहे, जो PSR तुम्हाला त्यांनी दिलेला आहे तो 3/4 आणि 1/4 दिला आहे. बघा, तुम्हाला दिसते ना, 3/4 आणि किती आहे 1/4. म्हणजे हा त्यांचा जो रेशो आहे तो कसा असेल मला सांगा, 3:1 हा त्यांचा रेशो आहे. ठीक आहे. ज्यावेळी लक्षात घ्या, जनरलीज विचारले असतील तर तुम्हाला पोस्टिंग काही करायची गरज नाही आहे, पण तुम्हाला बॅलन्स शीटही विचारली आहे ना, मग त्यानुसार तुम्हाला पोस्टिंगही करावी लागेल बॅलन्स शीटला. ठीक आहे. फर्स्टली आपण जनरलीजला स्टार्ट करूया. बघा, फर्स्टली काय करायचं, जनरलीज करताना जर तुम्ही बघा बॅलन्स शीट जर पाहिलेत तर बघा लायबिलिटी साईडला तुम्हाला जनरल रिझर्व दिले. हां, बघा, जनरल रिझर्व किंवा कॅपिटल रिझर्व असेल, कोणत्याही प्रकारचं रिझर्व असेल किंवा PNL असेल तर ते आपण पार्टनर्सच्या क्रेडिटला ट्रान्सफर करतो. हे सगळ्यांना माहितीच असेल बघा. ठीक आहे. कुठे ट्रान्सफर करतो आपण, पार्टनर्स कॅपिटलच्या क्रेडिट साईडला. किंवा जर ॲसेटला PNL वगैरे असेल, इकडे असेल, तर ते आपण पार्टनरच्या डेबिटला ट्रान्सफर करतो, बरोबर की नाही. मग पहिली आपण एंट्री ह्या जनरल रिझर्वची करूया. बघा, आपण पार्टनरच्या क्रेडिटला ट्रान्सफर करतो की नाही, म्हणजे एंट्री काय होणार ती, हां, जनरल रिझर्व अकाउंट डेबिट टू पार्टनर्स कॅपिटल, बरोबर ना. फक्त ओल्ड पार्टनर्सना ते आपण देतो. ह्याचं कारण सगळ्यांना माहिती आहे ना, का ओल्ड पार्टनर्सना देतो आपण. कारण की जे ओल्ड पार्टनर्स असतात त्यांचं ही बॅलन्स शीट आहे ना, त्यामध्ये जे ॲसेट आहेत, लायबिलिटीज आहेत, यांचं कुणाचा हक्क आहे त्याच्यावरती आता सध्या, तर ओल्ड पार्टनर्स आहे. मग त्यांनी जो रिझर्व ठेवला आहे हाही कुणाचा आहे, तर ओल्ड पार्टनर्सचा असणार आहे. ठीक आहे. त्यामुळे ते ओल्ड पार्टनर्स प्रॉफिट असेल किंवा रिझर्व वगैरे असेल काही कंपनीचा, तर ते ओल्ड पार्टनर्स हे डिस्ट्रीब्यूट करून घेतात. ठीक आहे. त्यामुळे बघा, जनरल रिझर्व त्यांना आपण डिस्ट्रीब्यूट केला, त्यांचा जो PSR असतो, प्रॉफिट शेअरिंग रेशो, ओल्ड रेशो, त्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करायचं. हा जनरल रिझर्व टू किशोर आणि लाल अशी एंट्री झाली. बघा, जे काही 12,000 होते ते आपण 3:1 मध्ये डिस्ट्रीब्यूट करून टाकले दोघांनाही. नॅरेशन तुम्हाला माहिती आहे, बिंग जनरल रिझर्व डिस्ट्रीब्युटेड अमंग ओल्ड पार्टनर्स. ठीक आहे. चला, डेट तुमची 1 एप्रिलच असणार आहे प्रत्येक एंट्रीला, बरोबर. चला पुढे नेक्स्ट बघूया. बघा, ही एंट्री एकदा झाली नाही इथली, म्हणजे जनरल रिझर्व किंवा PNL ट्रान्सफरची. बाकी ॲसेट वगैरेची एंट्री काय ट्रान्सफरची होणार नाही, ओके. कॅपिटल ट्रान्सफरची एंट्री होणार नाही आहे. ठीक आहे. चला ॲडजस्टमेंट बघूया आपण, त्यानुसार एंट्रीज करूया. पण तुम्ही बघू शकता बघ, इथे जो न्यू पार्टनर्स आहे त्याचं नाव तुम्हाला राम दिलेला आहे. 1 एप्रिल 2018 तो काय झालेला आहे, ॲडमिट झालेला आहे. ठीक आहे. फर्स्ट डे तुम्हाला त्याने दिलं बघा इथे, ही शुड बी गिवन 1/5 शेअर्स इन अ प्रॉफिट and for that he bought ₹60,000 as capital through RTGS, बरोबर. म्हणजे बघा, इथे तुम्हाला जो न्यू पार्टनर्स आहे कोण, राम, त्याचं किती प्रॉफिट, त्याला किती आहे 1/5, म्हणजे 5 पार्टमधला 1 पार्ट तुम्ही त्या रामला देणार आहात. ठीक आहे. पुन्हा त्यांनी कॅपिटल किती आणलं आहे मला सांगा आता, न्यू कॅपिटल 60,000. मला सांगा, न्यू कॅपिटल त्यांनी प्रोव्हाइड तुम्हाला केलं, म्हणजे कॅश दिले ना, बरोबर की नाही. एंट्री काय होणार, तुमच्याकडे काय आलं, कॅश आलं की नाही, किंवा चेक आला असेल, त्यामुळे बँक अकाउंट डेबिट किंवा कॅश बँक अकाउंट डेबिट टू कोणी दिलं आहे मला सांगा, रामने दिलं आहे, राम कॅपिटल. अशी तुमची सेकंड एंट्री होणार. हां, तुम्ही बघू शकता बघा इथे सोल्युशनमध्ये. हां, इथे बघा इथे. ठीक आहे. सोल्युशनमध्ये बघा ती एंट्री असणार आहे इथे. हां, हे बघा, बँक अकाउंट डेबिट टू राम कॅपिटल. बघा, इथे सोल्युशनमध्ये तुम्ही एंट्रीज वरती खाली होऊ शकता, सिक्वेन्स बदलू शकतो, पण सिक्वेन्स बदलते चालेल, डेट तर फिक्स आहे ना 1 एप्रिल. हां, ठीक आहे. त्यानुसार तुम्ही लिहू शकता. ही सेकंड नंबरला शक्यतो तुम्ही लिहून घ्या. हां, बँक टू राम कॅपिटल 60,000. हां, ॲडजस्टमेंटनुसार आपण जाऊया. नॅरेशन तुम्हाला माहिती आहे, बिंग कॅपिटल अमाऊंट ब्राउट इन थ्रू RTGS. ठीक आहे. समजते मी काय म्हणतोय. आता इथे पुढे जर तुम्ही सेकंड वन पाहिलं तर बघा, त्यांनी दिलं गुडविल शुड बी रेज ॲट 60,000. आता इथे बघा, गुडविलच्या केसेस तुम्हाला माहिती पाहिजे सगळ्यांना, बरोबर. ही कोणती केस आहे बघा, रेज आहे ना शब्द,
मी तुम्हाला मागेही सांगितले मागच्या व्हिडिओमध्ये. जर गुडविलच्या केस कुणाला जर कळत नसेल, माहिती नसतील, तर प्लीज आपला जो गुडविलच्या केसचा व्हिडिओ आहे ना, तो प्लीज एकदा बघा. तुम्हाला हे नक्की सगळं व्यवस्थित समजून जाईल. किंवा खूप इम्पॉर्टंट तो व्हिडिओ लक्षात घ्या. समजत नसेल तर प्लीज तो पहिला बघा, मी तुम्हाला समजेल हे कसं केस ओळखायचे ते. ठीक आहे. गुडविल शुड बी रेज 60,000. कोणती केस आहे? थर्ड केस आहे. किती इंक्रीज करतो मला सांगा? फक्त एकच इंक्रीज करतो. हा त्याचा मिनिंग करतो तुम्हाला माहिती आहे ना रेजचा. याचा मिनिंग होतो जो न्यू पार्टनर्स आले ना, त्यांनी तुम्हाला गुडविल प्रोव्हाइड नाही केलं, त्यांनी गुडविल कॅशमध्ये दिलंच नाही आहे तुम्हाला. मग तुम्ही काय करता? रेज करता. रेज करता म्हणजे काय करता? ऑलरेडी तुमच्या जे कंपनीचं गुडविल आहे ना, ते ओल्ड पार्टनर्स स्वतः त्याचे जी काय त्याची व्हॅल्यू होईल ती ओल्ड पार्टनर्स स्वतः घेतात. समजलं ना? म्हणजे समजा 1,00,000 रुपये त्याची व्हॅल्यू झाली. उदाहरण सांगतोय मी तुम्हाला. 1,00,000 रुपये त्याची व्हॅल्यू झाली, तर ते ओल्ड पार्टनरचे पैसे आहेत ना, तर न्यू पार्टनर्सचे काहीच गुडविल दिलं नाही आहे. त्यामुळे ते ओल्ड पार्टनर्स घेतात. ठीक आहे. चला, रेज झालं तर एकच एंट्री गुडविल टू ओल्ड पार्टनर्स. काय होतं एंट्री? गुडविल अकाउंट डेबिट टू ओल्ड पार्टनर्स. तुम्ही बघू शकता बघा इथे सोल्युशनमध्ये त्याने एंट्री तुम्हाला दिलेली आहे बघा इथे. दिले ना, गुडविल अकाउंट डेबिट टू ओल्ड पार्टनर्स किशोर आणि लाल. जे काय गुडविलची 60,000 अमाऊंट आहे ना, ती आपण डिस्ट्रीब्यूट केली 3:1 45,000 आणि 15,000. सगळ्यांना माहिती आहे ना डिस्ट्रीब्यूट कसं करतो आपण? हां, रेशोमध्ये. हां, ठीक आहे. कसं करतो बघा, नसेल माहिती तर ऐका. 60,000 इंटू आता 3:1 रेशो आहे ना, मग 60,000 इंटू 3 अपॉन 4. मग तुम्हाला 45,000 मिळेल. 60,000 इंटू 1 अपॉन 4, मग 15,000 मिळेल. ठीक आहे. नॅरेशन सेम. बिंग गुडविल रेज. ठीक आहे. अँड ट्रान्सफर टू ओल्ड पार्टनर्स कॅपिटल अकाउंट. पुढे आता बघा जी थर्ड नंबर आहे ते बघूया आपण. बघा इथे ॲप्रिसिएट लँड अँड बिल्डिंग 20%. यासाठी काय करा? ॲज अ वर्किंग नोट म्हणून तुम्ही एक छोटंसं ना रिव्हॅल्युएशन अकाउंट प्रिपेअर करायचं. ठीक आहे. बघा इथे तुम्ही बघू शकता, इथे सोल्युशनमध्ये त्यांनी खाली इथे बघा रिव्हॅल्युएशन अकाउंट इथे प्रिपेअर केलेलं आहे. ठीक आहे. नाही, पार्टनर्स कॅपिटल. ओके, रिव्हॅल्युएशन अकाउंट प्रिपेअर इथे नाही आहे. ओके, ठीक आहे. आपण करूया. तुम्ही करून घेतलं तर खूप बरं होईल. ठीक आहे. चला आपण बघूया कसं होणार ते बघा. ॲप्रिसिएट लँड अँड बिल्डिंग त्यांनी दिले बाय 20%. मला तुम्ही सांगा, एक लँड अँड बिल्डिंग ॲप्रिसिएट झालं म्हणजे काय झालं? इन्क्रीज झाले ना, वाढले आहे ना. किती आहे मला सांगा? 75,000 आहे. त्यावरती 20% कॅल्क्युलेट करा. किती येईल मला सांगा? तर 15,000. बघा कॅल्क्युलेशन करून बघा. 15,000 येईल बघा. ठीक आहे. आता ॲप्रिसिएशन झालं कुठे लिहितो? थोडंसं आठवा. काय करतो आपण मला सांगा? तर नक्कीच ॲप्रिसिएशनमध्ये त्यामध्ये तुम्ही ॲड करणार. तुम्ही बघू शकता इथे बॅलन्स शीट तुम्ही प्रिपेअर केली आहे, बरोबर ना? हां, त्यामध्ये आपण काय करतो? ॲड करतो. बघ इथे पोस्टिंग तुम्ही बॅलन्स शीटला सगळ्यांना माहितीच असेल, पुन्हा सांगायची गरज नाही कसे पोस्टिंग करायची. हां, त्यानुसार पहिली पोस्टिंग करून घ्या. लँड अँड बिल्डिंग तुम्ही लिहिलं 75,000, त्यामध्ये ॲप्रिसिएशन 20% ॲड केलेत 15,000, बरोबर. बाहेर किती आले? 90,000. ठीक आहे. पुन्हा पुढची ॲडजस्टमेंट बघूया. आता हे कॉमन एंट्रीज मी तुम्हाला एकदाच सांगतो, बाकीचे कसं एंट्रीज करायच्या. ठीक आहे. बघा पुढची जी दिली ना तुम्हाला 4th नंबर, ते दिले फर्निचर आणि स्टॉक डेप्रिसिएट दिले बघा. डेप्रिसिएशन काय करतो आपण? लेस करतो की नाही? हे सगळे ॲसेट तुम्ही पहिल्यांदा काय करा? ॲसेट बॅलन्स शीटला हे सगळे पोस्टिंग करून घ्या. ज्यांच्यावरती ॲडजस्टमेंट त्याने इनर लिहा, नसेल ते आउटर लिहा. ठीक आहे. ते बघू शकतो तुम्ही बॅलन्स शीट त्यांनी प्रिपेअर करायला सांगितलं ना तुम्हाला. इथे बघा फर्निचर आणि जे स्टॉक आहे त्यावरती आपण 10% कॅल्क्युलेट केलं बघा. 6,000वरती 10% 600 आलं. 60,000वरती 6,000 आलं. ठीक आहे. मायनस केलं. हां, डेप्रिसिएशन आपण मायनस करतो. ठीक आहे. असं मायनस करा. त्याचं सेकंड इफेक्ट, आता तुम्ही अकाउंट हे प्रिपेअर केलं असेल, कोणतं अकाउंट? रिव्हॅल्युएशन अकाउंट. त्या डेबिटला होणार आणि महाराष्ट्र लँड अँड बिल्डिंगचा त्या क्रेडिटला होणार. ठीक आहे. प्रिपेअर करा, मी तुम्हाला ते इझी होईल बघा. ठीक आहे. आणि जी लास्ट ॲडजस्टमेंट आहे ती मी तुम्हाला पुढे सांगतो. बघा आता इथपर्यंत झालं. त्यानुसार लँड अँड बिल्डिंग जे तुम्हाला हा प्रॉफिट झाला आहे, म्हणजे तुमची जी काही ॲसेट आहे ती इन्क्रीज झाली आहे, बरोबर ना? समजलं मी काय म्हणतोय? इन्क्रीज झाली ना, त्यामुळे तुम्ही तो ॲसेटमध्ये ॲड केलात आणि सेकंड इफेक्ट रिव्हॅल्युएशनच्या क्रेडिटला लिहिलात. मग ती एंट्री करणार मला सांगा? लँड अँड बिल्डिंग टू प्रॉफिट लॉस ॲडजस्टमेंट किंवा रिव्हॅल्युएशन अकाउंट तुम्ही लिहू शकता. बघा ना, रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या क्रेडिटला ना, प्रॉफिट लॉस ॲडजस्टमेंटच्या क्रेडिटला तुम्ही लिहिलात ना, मग ती एंट्री काय होणार? लँड अँड बिल्डिंग टू प्रॉफिट लॉस ॲडजस्टमेंट अकाउंट. ठीक आहे. 15,000 बिंग ॲसेट रिअलाइज म्हणू शकता किंवा बिंग इन्क्रीज इन व्हॅल्यू ऑफ ॲसेट असंही तुम्ही नॅरेशन लिहू शकता. समजलं का? त्यानंतर ज्या दोन ॲसेट डेप्रिसिएट झाल्यात बघा, फर्निचर आणि स्टॉक, हे आपण कुठे लिहिणार? तर प्रॉफिट लॉस ॲडजस्टमेंट अकाउंटच्या डेबिटला लिहिणार. ॲसेटमधून लेस केलं ना, म्हणजे डेबिटला लिहिणार. मग ती एंट्री काय होणार? प्रॉफिट लॉस ॲडजस्टमेंट अकाउंट किंवा रिव्हॅल्युएशन अकाउंट डेबिट टू फर्निचर आणि टू स्टॉक अशी एंट्री झाली बघा. टोटल ते 600 आणि 6,000 आहे बघा. टोटल 6,600 तुम्हाला इथे अमाऊंट मिळते बघा. ठीक आहे. समजतं इथपर्यंत सगळ्यांना? समजलं एंट्री कशी झाली आहे? व्यवस्थित बघा अकाउंट प्रिपेअर करा, म्हणजे तुम्हाला ते इझी होईल बघा. अकाउंटचे जे डेबिटला आयटम असतात ना, त्याची एंट्री काय होते? प्रॉफिट लॉस ॲडजस्टमेंट टू ते डेबिटचे आयटम, म्हणजे टू फर्निचर टू स्टॉक. आणि जे अकाउंटच्या क्रेडिट आयटम असतात ना, आता उदाहरणार्थ लँड बिल्डिंग होतो, मग लँड बिल्डिंग टू प्रॉफिट लॉस ॲडजस्टमेंट अकाउंट. ठीक आहे. नॅरेशनचं बघा, बिंग डिक्रीज इन व्हॅल्यू ऑफ ॲसेट किंवा ॲसेट रिव्हॅल्यूड असं म्हटलं तरी चालेल. ठीक आहे. समजले का? ते ॲडजस्टमेंट कसं केलं आपण ह्या दोन्हीही? ठीक आहे. ॲसेटमधून लेस केलं माहिती आहे ना,
फर्निचर आणि हे आणि बिल्डिंग ॲड केलं. ठीक आहे, इथपर्यंत सगळ्यांचं झालं आहे. पुढे आता बघा जी लास्ट ॲडजस्टमेंट ते खूप महत्त्वाची आहे बघा. त्यांनी तुम्हाला काय दिलं आहे ॲडजस्टमेंटमध्ये, तर पाहिलं तर बघा ही कॅपिटल ऑफ ऑल पार्टनर्स शुड बी ॲडजस्टेड इन देअर न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशो दिलं ना, थ्रू बँक अकाउंट. पास नेसेसरी जनरल एंट्रीज इन द बुक्स ऑफ पार्टनरशिप फर्म अँड द बॅलन्स शीट ऑफ अ न्यू फर्म. बघा जर ही ॲडजस्टमेंट दिली असेल की जे काही कॅपिटल आहे ऑल पार्टनरचे जे कॅपिटल आहे तुम्ही ॲडजस्ट करा न्यू रेशोमध्ये आणि जो काही डिफरन्स असेल ना तो बँकला ट्रान्सफर करा किंवा लोनला ट्रान्सफर करा असं येतं बघा. मग अशा वेळी फर्स्टली काय करायचं की जो न्यू रेशो आहे तो तुम्हाला काढावा लागेल. न्यू रेशो काढण्यासाठी आपल्याला काय लागतं मला सांगा, ओल्ड रेशो लागतो जो आपल्याला 3:1 आहे आणि बॅलन्स ऑफ 1 लागतं ते 1/5 दिलं आहे. आता 1/5 दिलं आहे म्हणजे बॅलन्स ऑफ 1 काय असेल, हां 5 मधला एक भाग तरी ते आहे म्हणजे किती असणार आहे बॅलन्स, तर 4th भाग असणार आहे बरोबर, 4/5 असणार आहे. ठीक आहे, चला बघूया आपण कसं न्यू रेशो फाइंड आउट करायचं. बघा हे तुम्हाला इथे मी सांगतोच, पण जर समजत नसेल तर ह्याच्यावरती एक स्पेशल आपण व्हिडिओ तयार केला बघा, तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल कसं न्यू रेशो फाइंड आउट करायचं. बघा इथे न्यू रेशोचा फॉर्म्युला आहे बॅलन्स ऑफ 1 इंटू ओल्ड रेशो. आता बॅलन्स ऑफ 1 तुम्हाला माहिती आहे ना कसं कॅल्क्युलेट केलं आपण, मी म्हटलं ना तुम्हाला 1/4 तुम्हाला दिले ना 1/5 दिले ना, म्हणजे 1 मायनस 1/5 करा म्हणजे किती येईल तुम्हाला 4/5 येईल. ठीक आहे, हे तुमचं बॅलन्स ऑफ 1 आहे. ठीक आहे, मग त्यानुसार आपण दिलं बघा किशोरचा ओल्ड रेशो किती आहे, 3/4 आहे म्हणजे 3:1 आहे म्हणजे 3/4 आहे. हां 3/4 इंटू 4/5 बॅलन्स ऑफ 1. बॅलन्स ऑफ 1 किती आहे आपलं 4/5 कसाला समजलं आता मी सांगितलं तुम्हाला 3/4 ओल्ड रेशो आहे म्हणजे तुमचा जो रेशो आहे 4 इंटू 3 किती येणार मला सांगा, 4 इंटू 3 12 आणि 5 इंटू 4 20 बरोबर ना, मग 12/20 तुम्हाला रेशो मिळेल. किंवा बघा तो इथे त्यांनी काय केलं आहे रेशो 3नी त्याला डिवाइड केलं बघा, 3नी डिवाइड केलं म्हणजे किती येणार तो 3/5 येणार बघा, 3/5 बरोबर ना, समजतं ना. सेम तुम्ही जो लालचा रेशो काढून घ्या सेम. आता हा किशोरचा झाला ना, लालचा रेशो किती येणार बघा, तर त्याचा रेशो 1/4 आहे बरोबर ना, ओल्ड रेशो 4/5 अपॉन 1/4 करा म्हणजे तुमचा तो किती येईल 4/20 येईल बरोबर ना. पुन्हा मग 1 होईल इथे आणि 5×4 = 20 म्हणजे इथे किती येणार खाली 5 येणार म्हणजे 1/5 तुम्हाला रेशो मिळाला बघा इथे. तसं इथे मिळालं 3/5 तसं. ठीक आहे, आणि ऑलरेडी रामचा रेशो त्यांनी 1/5 दिलेला आहे, पुन्हा काढायची गरज नाही आहे. ठीक आहे, समजलं इथपर्यंत. न्यू रेशो तुम्हाला किती मिळाला इथे 3 किती मिळतोय न्यू रेशो 3:1:1 समजलं, 3:1:1 हा न्यू रेशो मिळाला. आता तुम्हाला पुढचं जे महत्त्वाचं जे हे ॲडजस्टमेंट असेल तर पुढचं महत्त्वाचं आहे की टोटल कॅपिटल फाइंड आउट करणं. कसं फाइंड आउट करायचं व्यवस्थित लक्ष द्या. ठीक आहे, बघा टोटल कॅपिटल कसं फाइंड आउट करायचं, जो राम आहे त्याने कॅपिटल किती आणलं आहे मला सांगा, तर 60,000 आणलं आहे. त्याने किती 1/5 आहे ना म्हणजे 5 मधला 1 पार्ट आहे ना तो 60,000, मग 5 पार्ट किती असतील हे कॅल्क्युलेट करायचं. म्हणजे 60,000 इंटू 5/1 दिसतं ना इथे सगळ्यांना, 60,000 इंटू 5/1 आपण केलं इथे बघा. आपल्याला 3 लाख हे बघा ही अमाऊंट दिसते 3 लाख तुम्हाला टोटल कॅपिटल मिळालं. आता हे जे 3 लाख तुम्हाला टोटल कॅपिटल मिळालं ना, हे काय करायचं, हा जो रेशो आहे ना न्यू रेशो तुम्ही फाइंड आउट केलात 3:1:1 त्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करा. त्यामध्ये डिस्ट्रीब्यूट केलं ना तर बघा किशोरला 1,80,000 येईल आणि लालला 60,000 आणि रामला 60,000 60,000 मिळेल बघा. आता हे जे तुम्ही डिस्ट्रीब्यूट केलात कॅपिटल हे काय करायचं, तर तुमच्या बघा इथे बघू शकता तुम्ही इथे बॅलन्स शीट तुम्ही जे प्रिपेअर केलं आहात ना, बॅलन्स शीट प्रिपेअर केलात ना तिथे बॅलन्स शीटला लिहून टाकायचं. हां लायबी साईडला इथे लिहून टाकायचं. समजलं का इथपर्यंत. त्यानंतर दुसरा ह्याचा इफेक्ट म्हणजे बघा तुम्ही पार्टनर्स कॅपिटल इथे त्याने ॲज अ वर्किंग नोट प्रिपेअर केलं आहे कारण त्याचे बॅलन्स आपल्याला लागणार आहे. ठीक आहे, त्यानुसार आपण इथे बघा टू बॅलन्स सी डी म्हणून हे बॅलन्स लिहून घेतला तर जे आपण काढले ते सगळे अमाऊंट. ठीक आहे, त्यानंतर बघा कॅपिटलला त्यांचे पार्टनर्स कॅपिटल माहिती आहे तुम्हाला वरती बॅलन्स शीटमध्ये देत ना पार्टनर्स कॅपिटलच्या बॅलन्स इथे लिहून घेतले. पुन्हा माशी तुम्हाला जी सेकंड वन मी एंट्री म्हटलं होतं कॅपिटलची बाय बँक रामच्या कॉलममध्ये ती एंट्री आपण केली कॅपिटलची. पुन्हा गुडविलची एंट्रीची पोस्टिंग केली ते बघा बाय गुडविल 45,000 15,000 हे एंट्रीज बघा वरती तुम्हाला मिळतील. आपण आता माशी केले ना त्या एंट्रीज. ठीक आहे, पुन्हा जो जनरली जर आपण ट्रान्सफर केला ती फर्स्ट एंट्री केली त्याची इथे आपण ट्रान्सफर केलं इथे. ठीक आहे, आणि फायनली आपण जे म्हटलं तुम्हाला मी रिव्हॅल्युएशन अकाउंट प्रिपेअर करा. पण इथे त्यांनी प्रिपेअर केलं नाही, पण तुम्ही प्रिपेअर जर केलं असेल तर बघा ते टॅली करा रिव्हॅल्युएशन अकाउंट. मग तुम्हाला इथे ना प्रॉफिट मिळेल बघा तिथे. ठीक आहे, आपण क्रेडिट साईडला आले होते ना 15,000 क्रेडिट साईडला आले होते आणि डेबिट साईडला 6,600 आले होते बघा. हां लॅने बिल्डिंग क्रेडिटला बाकीचं स्टॉक आणि फर्निचर डेबिटला आलं होतं. हां प्रिपेअर करा रिव्हॅल्युएशन अकाउंट ते टॅली करा म्हणजे तुम्हाला तिथे प्रॉफिट मिळेल बघा. ठीक आहे, जो काही प्रॉफिट तुम्हाला मिळेल बघा तिथे जवळपास मला वाटतं 8,400 समथिंग प्रॉफिट मिळेल. तो प्रॉफिट इथे बघा डिस्ट्रीब्यूट करून टाका पार्टनरच्या क्रेडिटला.
ठीक आहे. आणि फायनली बघा इथे तुम्ही काय करायचं आहे, पार्टनर्स कॅपिटल टॅली करायचं आहे. पार्टनर्स कॅपिटल आपण टॅली केलं. बघा टॅली करताना ना काही म्हणजे किशोरची डेबिट साईड जास्त आहे, 1,80,000. त्यामुळे जो काही डिफरन्स आला ना किशोरचा, तो क्रेडिट साईडला आला. त्यानंतर लाल जो आहे त्याची क्रेडिट साईड जास्त आहे, त्यामुळे डिफरन्स आला तो डेबिटला आला बघा. असं होऊ शकतं, एकाचा डिफरन्स क्रेडिटला एकाचा डिफरन्स डेबिटला येऊ शकतो. ठीक आहे. मग ह्याला बाय बँक, कारण त्यांनी म्हटलं ना ट्रान्सफर टू बँक अकाउंट म्हणून बाय बँक टू बँक असं त्याला तुम्ही नाव दिलं. समजलं. आता हे बाय बँक टू बँक तुम्हाला मिळालं ना, ह्याची एंट्री ॲक्च्युली काय होणार मला सांगा. ह्याची एंट्री काय होणार बघा, हे जे टू बँक आहे ह्याची एंट्री काय होणार मला सांगा. तर कुणाच्या कॉलममध्ये लाल, मग लाल कॅपिटल टू बँक. आणि ही जी एंट्री आहे इथे किशोरच्या क्रेडिटला आहे, मग बँक टू किशोर कॅपिटल काय ठेवणार, बँक टू किशोर कॅपिटल. आणि ह्याची काय होणार, तर लाल टू बँक. बघू शकतो तुम्ही इथे बघा, जर्नलिस्ट त्याने केलेत ना, त्यामध्ये बघू शकतो तुम्ही इथे दिसते सगळ्यांना बघा इथे. हां, किशोरचं क्रेडिट साईडला बाय बँक आल्यामुळे बाय बँक टू किशोर अकाउंट, आणि लालच्या डेबिटला टू बँक आल्या म्हणून लाल कॅपिटल टू बँक अकाउंट असे तुम्ही एंट्री इथे केल्यात. ठीक आहे. समजलं का कशा एंट्रीज केल्यात. जो माशी प्रॉफिट होतं तुम्हाला माहिती आहे 8,400 कसं प्रॉफिट आलं त्याची एंट्री इथे त्यांनी केली आहे बघा, प्रॉफिट ॲडजस्टमेंट टू किशोर कॅपिटल आणि लाल कॅपिटल. समजलं. अशा प्रकारे व्यवस्थित सगळ्या एंट्रीज करून घ्या. हां, आता माशी एक्सप्लेन केलं तसं. त्यानंतर बघा बॅलन्स शीटला आपण सगळं तर लिहिलं आहे. हां, कॅपिटल लिहिलं आहे, क्रेडिटर्स बाकी सगळं लिहिलं आहे. फक्त इथे जो बँक बॅलन्स आहे ना, हा कसा आला बघा, 1,11,600 दिसते ना, इथे बघा त्यांनी खाली ॲज अ वर्किंग म्हणून बँक अकाउंट प्रिपेअर केलं आहे बघा. पहिले त्यामध्ये टू बॅलन्स ब्राउडाऊन जो बॅलन्स लिहिला, त्यानंतर जो रीना कॅपिटल आहे तो बॅलन्स लिहिला, त्यानंतर किशोर कॅपिटल. आता हे जे बॅलन्स आहे ना, रीना कॅपिटल ठीक आहे, किशोर कॅपिटल बघा क्रेडिट साईडला माशी बॅलन्स आला, तो हा बघा इथे दिसतो ना तुम्हाला, हा बॅलन्स इथे आपण लिहिला आहे. ठीक आहे. लाल कॅपिटल म्हणजे इथे डेबिटला बघा जो आला आहे तो इथे आपण लिहिला बघा, लाल कॅपिटल. आणि फायनली तुम्ही कॅश अकाउंट टॅली करा, बँक अकाउंट टॅली करा, म्हणजे तुम्हाला जो डिफरन्स मिळेल बघा इथे, डिफरन्स मिळतो बघा 1,11,600, हा तुम्ही काय केलात तर बॅलन्स शीटला वरती इथे लिहिलात. बघू शकता तुम्ही बघा, बॅलन्सच्या इथे ॲज अ बँक म्हणून लिहिलात. आणि फायनली टॅली केलात 4,20,000 तुमचं बॅलन्स शीट टॅली होईल. ठीक आहे. व्यवस्थित बघा असा प्रॉब्लेम सॉल्व करा. जर का बघा डाऊट्स असतील याच्यामध्ये, हां काय समजत नसेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, किंवा आपला पर्सनल जो व्हॉट्सअप ग्रुप आहे तिथे विचारा, मी नक्की रिप्लाय देईन. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडना शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. थँक्यू.